ना हमारे पप्पा तुमका हाँ आगे टिकट मारना काटना है ना का मगर टिकट मारना तुम्हें हाँ अब डेली मगर काले तुझी उड़ा खाने का याता असताना हो सुकांत ये बोलावं सगळं परागण मागे टिकट मारता हाँ आणि म्हणता हो आधी मेल शिवाय स्वच्छ भारत जायचं तुळशी उडा घालायची भारत बसते असे करताय मी मारा पहिले शिगा पळवली ना आणि खच्ची मच्छी बुडलं बा सांड पडलं आणि पूल तर उडवत परत आणि गाणं सगळं जवळचा घेऊन झाला की चालेल बोल बोल मग मला वैसं उठलं चालू गो पराज मागेल पटपट लागो खऱ्यान होईल काय वागान होईल म्हणून कळत ना नागो परा खंकेल कोंबड्या गो ताका स्वतः मग त्या शाळेकडे पावलो आणि मग तिघा चक्करेन बसून गेलो अंता बटी छान पळून धावून येलो कोणा गेल म्हाडा गेले खंय आणि मग पापड परत करून घराकडे पावून गेले गो आणि मग शेळी डॉक्टर थांबवली रथ आयुर्वेदी आयुर्वेदी हय गो हय थत्थ आणि मग त्याचा अंगेर भांडीच म्हणला अरे बाबा शाळेची खूप चेकअप करपाचे आहे कोण माग सांगा शाळेत कोण हो मुगेला आजो ए अपुडी या काय चेहरा बसाय किती जातो ते माग सांगपाचे माग बरे बरे नारे आणि जेवण मरे बरे खपले रे अरे जेवण खपणार की हॉटेल आहे रे तुझे मरे कट केली सोडा की सुद्धा दे तू जेवण अशी खल्ली बरं आहे चेकअप करपाचे हय फोन सोड आणि किती करतो तुझ्या बरे धांडीत मडिलो ज्योतिषा बी धांडीत खाय डॉक्टर आम्ही आयुर्वेदिक मध्ये रास बी जाय पडताय बरोबर असतो डॉक्टर मागे रास मरे खन्या आणि येऊन मरे माकडाली खबर आहे अरे हे खूप कष्ट कळले हे तोंड चोयला कळटा न्हू मला रोज तुझे बकऱ्याला म्हणत आली गाडी खायला कळता चालले नाही होय लँड आली खर्च 2 लँड झाला असेल का सकाळी उलटा इच्छा मला जरा जंग दिसताय हाडा जंग गेला अरे बाबा हाडा जंग गेल खोय हा तर डेली 60 मारतो मरे ते घालून तुम्ही त्रासा पडताय
अरे मातर गप राव रे. डॉक्टर तुमच्या तपासून झाले ना कान आणि डोळे चेकअप करपाचे आहे. टेस्ट करना खाता 2020 कनच चढ. आडा तपत मागेल्या काना जरा डाऊट आहे. अरे बाबा था आजा ए आजा आय लव्ह यू. आय लव्ह यू. अरे जोर तर राजा ऐकले केळी पान फुटिल्ले कशे फुटल तू. हे सगळे माग खबर असा. तू मॅचीसाठी हे सगळं करचे पडटा. सांग म्हाका हो आजी तू घराल्या भायरच सोड नको. फुगले चाल मरे खानू सारखे हाय. आता मरे डोळे आणि हार्ट चेकअप करपाचे आहे. खर्च सहा पण झालं म्हणणार थोडी का होती आणि पुरा बाहेर पडला इतर होती. अरे आजा जास्त तुला पाणी रे. डोळ्याचे औषध मीठ मीठ बरोबर आत्महत्या हे घालपाचे आणि पट्टी मारपाचे. तुका जीवनात कन्ना विसरणार. प्रेमात तू गेला कन्ना मागे जीवाची प्रीती शिवल्ली पूर्वा जन्माची साथी. मागे जीवाची प्रीती शिवल्ली पूर्वा जन्माची साथी. हातो जीवनात कन्ना विसरणार. प्रेमात तू गेला कन्ना विसरणार. तू माझी जीवनाची प्रीतीची रंगा तुका मागे जीवाची प्रीती शिवल्ली पूर्व जन्माची साथी. मागे जीवाची प्रीती शिवल्ली पूर्व जन्माची साथी. हातो जीवनात कन्ना विसरणार. प्रेमात तू गेल्या कन्ना विसरणार. तू माझी जीवनाची प्रीतीची राणी तुका मागे जीवाची प्रीती शिवल्ली पूर्व जन्माची साथी. मागे जीवाची प्रीती शिवल्ली
वा काम केलं डॉक्टर वा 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 प्रेशर क्लास आणि तिथं पडे तुला वाट असते का तिरप्या नजरेचे बाण सोड की त्यात तू तुझ्या डोळ्यातली सेल्फी श्रीवल्ली पाखावल्या फुलली सारख्या आहे हा बा समाधान झालं रे बाबा प्रेशर सारखे असतो 1-4 वर्ष सुचल म्हणे पर्यंत वा आमगे डॉक्टर आवाज येईल हो आयरॉनिक दिसता नाही आयरॉनिक होय होय आज हुशार आहे हे आयुर्वेदिक ते लक्ष्मणच आवाज येत आहे प्रेशर वरे बरोबर आहे गोळी बरे देत आहे गोळी बरी भरून दिले बाप्या सकाळी जेवणापूर दूध सोडा सांजे जेवणापूर सकाळी 4 किलोमीटर वॉकिंग येऊचे आणि येतना चमकून येऊचे आणि हे सगळे करून जायना जाल्यार 2 वासे 2 मिटर धाव कुडको आणि बंदी हाडून दवरपाची डॉक्टर तुम्ही बसा हा भितर असून पैसे घेऊन येता बसा डॉक्टर डॉक्टर हो अरे किधर रे किन केलवे चलो शुरू करता लो हाँ शुरू करता लो हाँ साइलेंट बात पड़े ओ तुझे डॉक्टर मागे लादी पले हाथ है का अरे वे तू आजकल तक पले हाथ लागले मजा आमचाण वैतव्या तुझे रुक्मण झालो विशालमा विशालमा तू कोणती कोणा नाला कुराड घेऊन येऊ वा तिचे रुक मुळा सकट आली चालू होतो गाव तास पडलं हो तिथे लोक पळेल मरे आगा गेल मागं जातात चालू नाही वाघ म्हण झालं आडनाशील वाघ होतो आणि तू गेलती नाक वाघिंड आडनाशिल्ले आणि वन तिथं गेलो सायकडे येईल रे हॉटेल वाटे केल्यार गुगल वाटे सांगत गण भाड उडयतले खबर असं म्हाका ते कामाचं एक्सपर्ट न्ही त्याचं काम आशिल्लें तू ही मजा तुम नका आणि डॉक्टर एक सांगता जर तरी आमच्या वाड्यात खंय दिसत तू काय सांगना त्यांनी सांगेल कळलं वाड्या रे आमका काही दिसत ना घरा केला जाता घरा केला जाता कोणाला घरात
किती घे येतो मला. ए? या तापप्रिया म्हटलं तू डॉक्टर मी म्हणून झालो. ओ डॉक्टर बंडल म्हणून झालो. अरे आजा आता तुमच्यावर राहू दो तो कारवारची भाषा शिकलो तू घाबराव तू घाबराव तू मागबुद्धी शिकायला का 2 अशा 2 मीटर कपडा आणि बंदी कपडा घ्यायची मला हा पकड्यावाला चढा हरवातलो आणि हा बटान आयडिया मागे जाती मिळवायला विश्रामा आठी कुराट आजा माझं समाधानच घे ऐको समाधान घेता माझ्या डोळ्या पट्टी बांधून माग नाचेल बघ तुम्ही हे बंदिस्त बघ तुमका अरे पोरवे त्यांना माफ करणे कसले गेम बसला ते नाचले करू शकी ना हा चलकणार बसून काम करतल्याकच दिसलो म्हणणार तू टेलर ना त्याला शेती कधी चाललं म्हणे चाललं ते मजा तुक लाग रे आणि विश्राम शेती कुराड सोड तू सोड पहिले हा पटावड येता नाको तुम गेले पड आणि खाल्ला दक्षिण